आज आपण करणार आहोत कोकणी पद्धतीचं सुरमईचं कालवण। मिक्सी जारमध्ये अर्धा कप खोवलेला नारळ, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं, 1 हिरवी मिरची, थोडी कोथिंबीर, अर्धा टीस्पून हळद, 2 टीस्पून मालवणी मसाला आणि थोडं पाणी टाकून बारीक वाटून घेऊया। मसाला तयार आहे। मीडियम फ्लेमवर पॅन ठेवला आहे, त्यात 2 टेबलस्पून तेल टाकूया। तेल गरम झालं आहे, त्यात 5 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या टाकूया। लसूण लाल झाला आहे, त्यात वाटलेला मसाला टाकूया। 1 मिनिट मसाला परतवून घेऊया। मसाल्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता। एक मिनिट झाला आहे, मसाल्याला तेल सुटलं आहे। पाणी टाकूया। तुम्हाला रस्सा किती घट्ट किंवा पातळ हवा त्याप्रमाणे पाणी टाका। गॅसची फ्लेम हायवर करूया। रश्श्याला उकळी फुटली आहे, त्यात चवीनुसार मीठ टाकूया। हे 3 कोकम आहेत, हे तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानात मिळतील, ते टाकूया। कोकम नसेल तर तुम्ही चिंचेचा कोळ किंवा कैरीची फोड टाकू शकता। हे सुरमईचे तुकडे स्वच्छ धुवून घेतले आहेत, ते अलगद कालवणात सोडूया। गॅसची फ्लेम मीडियम वर करूया। 3 ते 4 मिनिटं कालवण उकळू देऊया। फिश शिजायचा कालावधी फिशचा प्रकार आणि पीसेसच्या थिकनेसवर अवलंबून असतो। फिश जास्त वेळ शिजवली तर ती गळून जाऊ शकते। तीन मिनिटं झाली आहे, कालवण तयार झालं आहे। थोडी कोथिंबीर टाकूया, मिक्स करूया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। चमचमीत सुरमईचं कालवण रेडी आहे।